जय जय रघुवीर समर्थ। श्लोक क्रमांक 49। सदा बोलण्या सारिखे चालता हे, अनेकी सदा एक देवासी पाहे। सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा। भगवंताचा आदर्श किंवा श्रेष्ठ भक्ताचे वर्णन करताना श्री समर्थ पुढे म्हणतात की अशा भक्ताचे वागणे त्याच्या बोलण्याप्रमाणेच असते। अर्थात असा भक्त जो इतरांना उपदेश करतो त्याच उपदेशाचे तो स्वतः तंतोतंत पालन करतो आणि त्याचप्रमाणे त्याचे वर्तन असते। आता आपल्या लक्षात आले असेलच की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊली। समर्थही नेमके हेच सांगतात, अन्यथा लोकासांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण असेच व्हायचे। असा भक्त भगवंताच्या विविध रूपात सुद्धा एकाच परमेश्वराला पाहतो। अर्थात तो हे समजून चुकला असतो की लोक भगवंतास कितीही विविध रूपात वर्णन करीत असतील किंवा त्याची पूजा करत असतील तरीही भगवंत एकच आहे। तो विविध रूपात प्रकट झालेला आहे, त्याने भिन्न भिन्न अवतार घेतलेले आहेत। असा भक्त भगवंताची सगुण साकार रूपात जरी भक्ती करीत असला तरी तो कुठल्याही भ्रमात नसतो। त्याला भगवंत हा निर्गुण निराकार आहे यात तिळमात्र शंका नसते। असा भगवंताचा भक्त धन्य होय असे श्री समर्थ म्हणतात। जय जय रघुवीर समर्थ।